प्रेमाच्या नभाची गोड ही चाहुल, नव्या नात्याच पहिलं हे पाऊल. माझ्या लेकीचा हात आज मी तुझ्या हाती देत आहे, तर तू केवळ तिचा जोडीदार न राहता तिचा सखा, तिची शक्ती आणि तिचा आधार व्हावास हीच अपेक्षा. राणी स्वप्न तराणी, हसताना डोळ्यात मोत्याचा मणी. हम समंदर का एक खतरा है यार, समंदर है. अशा रीतीने तुमचा विवाह कार्य संपन्न झाला. झालं? जमलं? हा. चला आता उठा, जेवायला जा.